Please, this is Gavran Rassa. Rassa is boiling. Tasty, tasty. Very, very tasty Rassa. Rassa is boiling. And this is mutton. Gavran mutton, suka mutton. चल झाला मसाला द्या मसाला चल नाही अजून कॉलिंग हे नाही केला फक्त व्हिडिओ शूट केला रे. चिकन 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 कोंबडा चिकन गावरान चिकन तीन कोंबडा खा की खा खान की बडी कोंबडा विकत छोटा कमिंग मरिंग गावठाण नको पाणी नको पाणी कशाला आता शिजलं आहे ना पहिलं ते वरती मसाला लागायसाठी त्याला गरम अरे आता उतरायचं आहे पाणी टाकायचं जरासं नको नाही ते नाही रॉनी आता मीठ कमी मीठ आता व्यवस्थित लेवल आता त्याच्यात मला माहिती नाही काय मी आता इथे पडलो पान लुईस दिस इज चिकन लुईस का लवडे का चिकन दिस इज गावरान चिकन त्री कोंबडा नॉट फुकट एक 700 1800 नॉट फुकट तुझं गाव नॉट चना बेटिंग नॉट चुरमर बेटिंग चिकन गावरान नो वॉटर and only कोंबडाज नो कोंबडी तुम दोन अरे तू दोन कोंबडी लेईन आणि नो कोंबडी ओनली कोंबडाज बाबा नो बाई ओनली बाबा होय दोन बाबा नो बाई दुसऱ्याने काढली पोरं सांभाळतोय लेकाचा लाज पण वाटत नाही